बातमी आहे मनोज जरांगे यांच्या संदर्भात. जरांगे यांच्या मोर्चासाठी शाळा बंद ठेवण्यात आल्या. नांदेडच्या शाळा बंदी विरोधात ता तक्रार करण्यात आलेली आहे. आंदोलनाच्या दबावापोटी शाळा बंद का असा सवाल ऍडव्होकेट गुणरत्न सदावर्ती यांनी केलेला आहे. नांदेडच्या शाळा मनोज जरांगे यांच्या आंदोलनादरम्यान बंद ठेवण्यात आलेल्या आहेत, तर आंदोलनाच्या दबावापोटी शाळा बंद का असा सवाल ऍडव्होकेट गुणरत्न सदावर्ती यांनी केला. मनोज जरांगे ही यांची कालपासून संवाद रॅली सुरू झालेली आहे. हिंगोली पासून या संवाद रॅलीची सुरुवात झाली. आज मनोज जरांगे हे परभणीमध्ये होते, तर नांदेडच्या शाळा या बंद ठेवण्यात आलेल्या आहेत. मनोज जरांगे यांच्या आंदोलनामुळे या शाळा बंद ठेवण्यात आलेल्या आहेत आणि आंदोलनाच्या दबावापोटी शाळा बंद का असा सवाल आता ऍडव्होकेट गुणरत्न सदावर्ती यांनी केलेला आहे. मनोज जरांगे हे पुन्हा एकदा मैदानामध्ये उतरलेले आहेत. मराठा आरक्षण हे ओबीसीतूनच मिळावं, शिवाय सरसकट जी संज्ञा लागू करण्यात यावी, सगळे सोयरेचा अध्यादेश मान्य करण्यात यावा, यासाठी मनोज जरांगे पुन्हा एकदा मैदानामध्ये उतरलेले आहेत आणि त्यासाठी ते संवाद रॅली त्यांनी सुरू केलेली आहे. आणि या संवाद रॅलीला हिंगोलीपासून सुरुवात झाली आहे. आजचा दिवस हे परभणीमध्ये होते आणि नांदेडमध्ये या शाळा बंद करण्यात आलेल्या आहेत. त्यांच्या आंदोलनासाठी या शाळा बंद ठेवण्यात आलेल्या आहेत, मात्र आंदोलनाच्या दबावापोटी शाळा बंद का असा सवाल आता ऍडव्होकेट गुणरत्न सदावर्ती यांनी केलेला आहे. नांदेडच्या शाळा बंदी विरोधात त्यांनी तक्रार केलेली आहे. जरांगे यांच्या मोर्चासाठी शाळा बंद ठेवण्यात आलेल्या आहेत आणि त्यासाठी आता गुणरत्न सदावर्ती यांनी तक्रार केलेली आहे. मनोज जरांगे हे आपल्या निर्णयावर ठाम आहेत. ओबीसीतूनच आरक्षण घेणार, सगळे सोयऱ्याचा अध्यादेश लागू करवून घेणार, यासाठी ते यासाठी बोलण्यासाठी आपल्यासोबत कायदेतज्ञ गुणरत्न सदावर्ते हे जोडले गेलेले आहेत. नमस्कार सर, तुमचं स्वागत आहे जय महाराष्ट्रमध्ये. वंदे मातरम. जी जी, मनोज जरांगे हे पुन्हा एकदा मैदानात उतरल्याचं आपण पाहतोय. मोर्चा देखील आता त्यांचा सुरू झालाय, मात्र त्याचा फटका कुठेतरी शाळेच्या विद्यार्थ्यांना बसतो आहे असं दिसतंय. या संदर्भात आपली प्रतिक्रिया. हा मनोज जरांगे जे व्यक्ती आहे, या व्यक्तीमुळे महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी आपल्याला हिंसक आंदोलनं पाहायला मिळालेली आहेत. जी, आता ह्या व्यक्तीनी 8 जुलै 2024 ला नांदेड येथे रॅली सकल मराठा समाजाच्या वतीने अरेंज केल्याचे सांगण्यात आलेलं आहे. आणि मग ते करताना शाळेला सुट्टी घोषित केलेली आहे शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद नांदेड यांनी. मूळ मुद्दा असा आहे की सुट्टी देण्याचे अधिकार कोणत्या परिस्थितीत आहेत. एकतर जर क्लायमेटी असेल किंवा नॅचरल क्लायमेटी असेल किंवा म्हणजे अशी दंगा सदृश परिस्थिती असेल तर मग आता विद्यार्थ्यांचा जो शैक्षणिक अधिकार आहे आर्टिकल 21A नुसार भारतीय संविधानाच्या राईट टू एज्युकेशन म्हणतो, त्याला ऍक्ट म्हणतो, त्याच्यामध्ये अशा सुट्टीची तरतूद नाही. मग अशी सुट्टी देण्याचा जो घाट घालण्यात आलेला आहे तो अत्यंत म्हणजे काळ्याकुट्ट बाबीसारखा आहे. तेव्हा शाळेला सुट्टी देण्याऐवजी जे कोणी शाळेला बाधक ठरणार आहेत, जे कोणी विद्यार्थ्यांच्या शिक्षणाला आड येत आहेत, शैक्षणिक अधिकाराला आड येत आहेत, त्यांची ती रॅली थांबवण्यात यावी, त्यांची परवानगी नाकारण्यात यावी. नाहीतर जे कोणी असं वाटतं की ज्यांच्यामुळे शिक्षणाला त्रास होईल, विद्यार्थ्यांना त्रास होईल, त्यांच्यावर कारवाई करून त्यांना अटक करण्यात यावी, अशी मागणी आम्ही शिक्षण अधिकाऱ्यांना तर केलीच. तुम्ही रद्द करा तुमचा जो पत्रक काढलेलं आहे. त्याचबरोबर आम्ही माननीय सभापती महोदयांना, अधिवेशन चालू आहे, आम्ही म्हणत आहोत की हा औचित्याचा मुद्दा आहे. हे अप्लिकेशन फ्रॉम ए सिटीजन आहे, महाराष्ट्राच्या नागरिकाचा आहे, तेव्हा याच्यावर तातडीने त्या अधिकाऱ्यांवर कारवाई व्हावी. आणि जे उद्या रॅली आहे त्या रॅलीला तरी थांबवा आणि विद्यार्थ्यांचे जे शैक्षणिक नुकसान आहे त्यापासून विद्यार्थ्यांना जे आहे मुक्त करा, असं आमचं मागणी आम्ही पाठवलेलं आहे, निवेदन दिलेलं आहे. जी जी, धन्यवाद सदावर्तेजी तुम्ही दिलेल्या या सविस्तर प्रतिक्रियेसाठी.